तर मित्रांनो साईला पण तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. बोल साई. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मजे आहेत ना? डोंबिवलीकर सपन तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही चालले देवीच्या दर्शनाला. मग चला. बाप्पाच्या दर्शनाला. अच्छा, आम्ही चाललेलो आहोत. हा. नमस्कार मित्रांनो. नमस्कार नको बोलूस. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आहे पाडवा, तर आज जे काय असतं ते संध्याकाळी असतो प्रोग्राम. तर आता आम्ही चाललेलो आहोत टिटवाळ्याला बाप्पाच्या दर्शनासाठी, कारण सुट्टी पण आहे. तर म्हटलं बरेच दिवस गेलो नाही, तर हे म्हटले मिस्टर बोलले की आपण दर्शनाला जाऊया बाप्पाच्या. सो आम्ही चला मग जाऊया आपण. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत आणि आम्ही जात आहोत आमच्या ॲक्टिवावरती, कारण ट्रेनची तिकीट पण भेटत नाही. आणि ही दुसरी वेळ आहे आमची ॲक्टिवावर आम्ही जात आहोत टिटवाळ्याला, कारण जेव्हा आम्ही रूम घेतला ना तेव्हाही आम्ही गेलो होतो आमच्या गाडीवरती. आणि आता हा दुसरा टाईम आहे. सो आता आम्ही चाललेलो आहोत. चला मग. फ्रेंड्स, आता फायनली आम्ही टिटवाळ्यामध्ये पोहोचलेलो आहोत. आणि चला आता आतमध्ये जाऊया आणि फटाफट बाप्पाचं दर्शन घेऊया. बाप्पाच्या दर्शनासाठी. फायनली आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि गर्दी खूप आहे. तर कोरोना काळामध्ये आमचं दोनदा बाप्पाचं दर्शन झालेलं आहे 2 वर्षामध्ये. फ्रेंड्स, तुम्ही ट्रेनमधून टिटवाळा स्टेशनला उतरून शेअरिंग रिक्षा आहेत त्यांनीसुद्धा येऊ शकता. आणि आम्ही 2दा आलेलो आहोत कोरोना काळामध्ये, तो आम्ही गाडीवर आलेलो आहोत. आणि मस्त आता आमचं दर्शन झालेलं आहे. आणि चला मग आता थोडं खाऊ पिऊया, भूक लागलेली आहे. फ्रेंड्स, आता पोटपूजा झालेली आहे आणि आम्ही इकडे तलावामध्ये, इकडे साईडलाच तलाव आहे, मंदिराच्या बाजूलाच आहे. सो आम्ही तिकडे जर आले आहोत. साई इकडे खेळत आहे, उड्या मारत आहे मस्त. आणि टिटवाळ्यामध्ये इथे आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत. आणि आमचं लग्न टिटवाळ्यामध्येच झालेलं आहे. जेव्हा आमचं लग्न टिटवाळ्यामध्ये झालं तेव्हा आम्ही पहिल्याच बाप्पाच्या दर्शनासाठी इकडे आलेले होतो. सो इकडे आलो की आम्हाला त्या आठवणी आमच्या ताज्या होतात.
तर खूप मस्त वाटतं एकदम. ही दुसरी वेळ आहे सो आम्ही इकडे आलेलो आहोत आणि खूप छान वाटतं, एकदम मस्त वाटतं, मन एकदम प्रसन्न होतं. आणि डोंबिवलीवरून जवळच आहे, तुम्ही ट्रेननेही येऊ शकता. ती तुम्ही शेअरिंग रिक्षा आहे, घोडागाडी आहे, टांगा. सो चला मग आता वेळ झालेला आहे, घरी जाऊया. घरी जाऊन सगळी पूजा वगैरे, पण आज पाडवा पण आहे. चला मग, मस्त मस्त गिफ्ट पण पाहिजे ना. सो फ्रेंड्स, मी आता घरी आलेली आहे आणि आल्या आपल्या किचनमध्ये घुसलेली आहे. थोडंसं तोंडावरून पाणी मारून घेतलं, हातपाय थोडे धुतले आणि आता मी गरम गरम चहा बनवत आहे. बाबा पण आहेत, मिस्टरांसाठी सगळ्यांसाठी चहा बनवत आहे. तर मी चहा बनवून घेते. आणि खूप मस्त वाटलं, गेलो आम्ही दर्शनाला आणि खूप छान वाटलं. 1.5-2 तास लागले आम्हाला लाईनमध्ये, कारण आता सुट्टी आहे ना आणि भरपूर दिवसांनी मंदिरं सगळे खुले झालेत. तर सगळे लोक जमा होणारच दर्शनासाठी. तर छान वाटलं, आमचं दर्शन मस्त झालं. थोडं जेव्हा आम्ही सकाळी गेलो तेव्हा थोडं आम्हाला ऊन लागलं, पण गाडीवर असल्यामुळे साई तर खूप थकलेला, एकदम बोलत होता डोकं विकत दुखतं आहे मम्मा, हे मग त्याला नंतर थोड्या वेळाने मी मध्ये घेतला. मग त्याच्यावर ओढणीने असं त्याचं डोकं वगैरे सगळं झाकून घेतलं आणि मग आम्ही गेलो. मग नंतर तिथं गेल्यानंतर मग व्यवस्थित होता तो. मग दर्शन वगैरे मस्त झालं. आणि नंतर मग आता येताना तर काय सावली होती, पूर्ण ऊन तर नव्हतं, कारण आता ऊन लवकर खाली होता ना, जरा सावलीच येते लवकर त्याच्यामुळे. तर मी आता घरी आलेले आहे आणि आता पहिले चहा बनवते आणि मग घरची थोडी कामं आहे ते पण करून घेते. जेवण पण बनवायचं आहे आणि मग त्याच्यानंतरच तुम्हाला भेटते. बघूया, स्टेशनला पण जायचं आहे मिस्टरांबरोबर, थोडंफार काही सामान आणायचं आहे. उद्या भाऊबीज पण आहे. तर चला मग, थोडं मी पटापट काम करून घेते आणि मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, मी आता स्टेशनवरून आली. उद्याची भाऊबीजची थोडी खरेदी करायची होती, तर खरेदी झालेली आहे. आणि येऊन पहिलं मी दिवाबत्ती वगैरे, पूजा वगैरे सगळं काही करून घेतलं आणि आता मी पटापट जेवणाला लागले. तर मिस्टरांना मच्छी खायची होती, सो थोडीशी मच्छी घेऊन आली मी आणि आता मच्छी फ्राय करून घेते आणि मग बाकीच्या पूजेची तयारी करूया. चला मग, मच्छी पटापट बनवून घेते. सो फ्रेंड्स, आता पाडव्याचं पूजन झालेलं आहे आणि मिस्टरांनी मला गिफ्ट दिलेलं आहे. तर जी मी साडी घातलेली आहे ना, तेच मला त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे. तर साडी जरा लवकर घेतली होती, त्यामुळे मी ब्लाऊज शिवून घेतला आणि पाडव्याला हीच साडी घातली. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता कारण जेवायचा टाईम झालेला आहे, साई पण उन्हातून आज थकल्या, तो लवकर झोपेल, तर तो पण जेवण मागतोय. तर मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त का आणि स्वस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.